तर काही महिन्यांपूर्वी मी पहिला मराठी व्हिडिओ बनवला आणि त्याला तुमचा उत्तम प्रतिसाद मिळाला, म्हणून हा मराठीतला दुसरा व्हिडिओ. आणि जर का पहिला व्हिडिओ तुम्ही बघितला नसाल तर नक्की बघा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तर गेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं की कोल्हापूरला विमानाने जायचा अनुभव कसा होता, आणि ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघणार आहात की हॉलिवूडला विमानाने जायचा अनुभव कसा आहे. आत्ता मी आहे शार्लेटमध्ये, जे अमेरिकेच्या पूर्व किनाऱ्यावर, आणि चाललोय लॉस एंजेलिसला, जे अमेरिकेच्या पश्चिम किनाऱ्यावर. तर खूप मोठा प्रवास आहे, 5.5 तास लागणार आहेत विमानाने. आणि हे आहे आपलं विमान एअरबस A321 नावाचं. तर जाऊया आता विमानात. हा आहे फर्स्ट क्लास, जिथं सध्या तरी आपली बसायची लायकी नाही आहे, आणि हा आपला इकॉनॉमी क्लास. तर इकॉनॉमी क्लासच्या मनाने सीट तशा प्रशस्त आहेत, लेगरूम पण बरीच आहे, पण टी व्ही तेवढा नाही आहे. सीटची पेटी बांधायची वेळ झाली आहे. आता लवकरच आपला प्रवास सुरू होणार आहे. या विमानात चांगली गोष्ट अशी आहे की फ्री वायफाय मिळते. तर वायफाय वापरून तुम्ही तुमच्या लॅपटॉपवर किंवा मोबाईलवर मूवीज सिरीज बघू शकताय. पण अर्थात फक्त मूवीज आणि सिरीज बघता येतात, कोणाला मेसेज वगैरे करता येत नाही, इंटरनेटला कनेक्ट नाही करता येत, त्यासाठी पैसे पडतात. विमानात फ्रीमध्ये खायला फक्त चकणा दिलेला आहे यांनी. दुसरं काही खायचं असेल तर ते विकत घ्यायला लागतंय, आणि किमती प्रचंड महाग आहेत. पैसे काढायची ही खूप त्यांची चांगली पद्धत आहे. पण अमेरिकन एअरलाईनला हे माहिती नाही आहे की कोल्हापूरची लोक सगळीकडे आपला डबा बरोबर घेऊन जातात. तर पिक्चर बघत बघत डबा खाऊन झाला आहे माझा. आता विमानात एक फेरफटका मारून येऊ, बघून येऊ बाथरूम वगैरे कसं आहे. 3 तास झाले, अजून 2.5 तास बाकी आहे. कॅलिफोर्निया आलेला आहे, उतरायची वेळ झाली आता. एकंदरीत मस्त प्रवास होता. अमेरिकन एअरलाईन आवडलेला आहे मला. सीट्स वगैरे छान आहेत, भरपूर मूवीज आहेत बघायला. पण एकच महत्त्वाची गोष्ट, आपला डबा घेऊन जायचं विसरायचं नाही. विमान पटकन थांबण्यासाठी इंजिन आता रिव्हर्स थर्स्ट मोडमध्ये जाईल. यात उलट्या बाजूला हवा फेकली जाते, जेणेकरून विमान पटकन थांबेल. आणि उतरताना ही एक छान गोष्ट बघायला मिळाली आहे की लोक अगदी ओळीनं उतरतात, काही घाई गडबड करायचा प्रश्न नाही आहे. आणि अशा रीतीने आपण पोहोचलेलो आहे लॉस एंजेलिसमध्ये. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, आणि आपण भेटूच परत. आता टॉम क्रूजनी बोलवलंय चहासाठी, तर तिकडे चाललोय. टाटा.